हॅलो, कसे आहात? बरे, चला ठीक आहे. आज आपण पुढच्या भागाला सुरुवात करणार आहोत. चॅप्टर नंबर 1, लॉज ऑफ मोशन. त्यातला पुढचा भाग आहे स्पीड अँड व्हेलॉसिटी, ज्याला आपण चाल व वेग असं म्हणतो. चाल आणि वेग याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी कॅन यू रिकॉल, म्हणजे थोडं आठवा काय विचारलेलं आहे त्याने आपण पाहू. 8व्या वर्गाचे 2 प्रश्न विचारलेले आहेत. व्हॉट आर वेक्टर्स अँड स्केलर. वेक्टर म्हणजे काय आणि स्केलर म्हणजे काय. वेक्टर म्हणजे सदिश राशी म्हणजे काय आणि स्केलर म्हणजे अदिश राशी म्हणजे काय. तर सदिश राशी आणि अदिश राशी, वेक्टर आणि स्केलर. वेक्टर म्हणजे काय, तर ज्या राशी पूर्णपणे व्यक्त करण्यासाठी, एखादी राशी जर आपल्याला पूर्णपणे व्यक्त करायचं असेल तर त्या राशीला पूर्णपणे व्यक्त करण्यासाठी मॅग्निट्यूड आणि डायरेक्शनची गरज असते. ज्या राशीला पूर्णपणे व्यक्त करण्यासाठी मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन, परिमाण आणि दिशा, त्याचं परिमाण किती आहे, त्याची दिशा काय आहे, हे जर आपल्याला माहित असेल तर ती जी राशी पूर्णपणे व्यक्त होत असेल तर त्या राशीला आपण वेक्टर क्वांटिटी किंवा सदिश राशी असे म्हणतो. तर उदाहरण सांगता येईल सदिश राशीचं, ज्याच्यात डायरेक्शन सुद्धा आहे आणि परिमाण सुद्धा आहे. आपण काल एक एक्झाम्पल पाहिलेलं होतं डिस्प्लेसमेंटचं, है ना. डिस्प्लेसमेंटचं काय एक्झाम्पल पाहिलेलं होतं. तर डिस्प्लेसमेंट मध्ये आपण काय पाहिलंय, सांगितलं होतं की डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, तर एखाद्या स्थानावरून ऑब्जेक्ट हा दुसऱ्या स्थानावर ज्यावेळेस जातो त्याचा जो शॉर्टेस्ट पाथ आहे त्याला आपण डिस्प्लेसमेंट म्हणतो. आता इथे 2 गोष्टी आपल्याला कळतात. तो A पासून B पर्यंत गेलेला आहे. आता A पासून B पर्यंत गेलेला आहे म्हणजे B हा कोणत्या तरी दिशेला आहे, है ना. त्याला एक दिशा आहे, इट इज इन अ पर्टिक्युलर डायरेक्शन. तो एका विशिष्ट दिशेला गेलेला आहे, म्हणजे डायरेक्शन माहित झालेली आहे आपल्याला. दुसरं, त्याचं मॅग्निट्यूड आपल्याला काढता येईल, म्हणजे A पासून B पर्यंतचं जे काही अंतर असेल ते अंतर हे त्याचं मॅग्निट्यूड आहे. 5 मीटर मी अंदाज सांगितला की 5 मीटर A पासून B चे अंतर आहे. म्हणजे A हा एक व्यक्ती A पॉइंट पासून B पॉइंट पर्यंत, B या स्थानकापर्यंत मला गेला असता तो त्यांनी 5 मीटर एवढं अंतर कापलेलं आहे आणि तो A पासून B म्हणजे एका दिशेला गेलेला आहे. इथं 2 गोष्टी आपल्याला माहित होतात, त्याचं मॅग्निट्यूड माहित होते आणि त्याची डायरेक्शन माहित होत असते. तर अशा ज्या ज्या राशी आहेत त्या राशीचं व्यक्त होण्यासाठी आपल्याला परिमाण आणि दिशांची गरज असते. त्या राशींना आपण काय म्हणायचं, वेक्टर क्वांटिटी किंवा सदिश राशी. दुसरा प्रश्न आहे व्हॉट इज स्केलर. अदिश राशी म्हणजे काय. अदिश राशी कोणाला म्हणायचं, तर ज्या राशीचं आकलन होण्यासाठी फक्त मॅग्निट्यूडची गरज आहे, फक्त परिमाणाची गरज आहे, अशा ज्या राशी आहेत त्या राशींना आपण स्केलर क्वांटिटी म्हणतो, अदिश राशी म्हणतो. फक्त मॅग्निट्यूड माहित असला तर आपण सांगू शकतो ती राशी पूर्णपणे व्यक्त झालेली आहे. प्रश्न आहे व्हॉट टाइम इज इट. प्रश्न विचारला की व्हॉट टाइम इज इट. आता वेळ काय झाली, काय होणार, 5 o'clock. 5 वाजले. 5 वाजले म्हटल्याबरोबर आपल्याला कळलं की आता 5 वाजले. मग याच्यामध्ये
मॅग्निट्यूड कळलं आपल्याला, पूर्णपणे ती राशी व्यक्त झाली म्हणजे वेळ आपल्याला कळलं. त्याच्यात आपल्याला दिशेची गरज पडली का? आपण असं म्हटलं का की पूर्वेकडे 5 वाजले, पश्चिमेकडे 5 वाजले, असं काही म्हणायची गरज नसते. किती वाजले? 5 वाजले. टाइम है ना, इथे मी कशा काय व्यक्त केलं, कोणती क्वांटिटी व्यक्त केली? टाइम है ना. टाइम इज अ स्केलर क्वांटिटी. टाइम व्यक्त करायसाठी मला फक्त मॅग्निट्यूडची गरज आहे, म्हणजे टाइम इज अ स्केलर क्वांटिटी. मला दुकानातून साखर घेऊन आणायची आहे, साखर घेऊन आणायची आहे. तुम्ही दुकानात साखर घ्यायला गेला तर काय म्हणाल तुम्ही? आईने सांगितलं आहे की 1 किलो साखर घेऊन ये. आपण दुकानात जाणार, दुकानात गेल्यानंतर आपण त्याला म्हटलं की गिव्ह मी 1 kg शुगर, मला 1 किलो साखर दे. 1 किलो साखर दे म्हटल्यावर तो आपल्याला साखर मोजून 1 किलो देणार आहे, म्हणजे परिपूर्ण झालेली आहे ती राशी. म्हणजे आपण त्याचं काय केलेलं आहे? मास वेट केलेलं आहे त्याचं, है ना. त्याचं मास आपण ठरवलेलं आहे, ते मास वेट केलं आहे. मास इज अ फिजिकल क्वांटिटी अँड इट इज अ स्केलर क्वांटिटी. आपण दुकानात जाऊन असे कधीच म्हणत नाही की मला पूर्वेकडची 1 किलो साखर दे किंवा पश्चिमेकडची 1 किलो साखर दे. 1 किलो साखर दे म्हटलं की तो आपल्याला मोजून देते. म्हणजे जी राशी फक्त मॅग्निट्यूडने परिपूर्ण होते तिला आपण काय? ओके. Which of the quantity, distance, speed, velocity, time and displacement are scalar and which are vectors? तर विचारलं आहे की खाली काही एक्झाम्पल दिले आहे. ओके. सेकंड क्वेश्चन, which are the quantities, distance, speed, velocity, time and displacement are scalar and vector? एक्झाम्पल दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला सांगायचं आहे कोणते स्केलर क्वांटिटीचे आहेत आणि कोणते वेक्टर क्वांटिटीचे आहेत. डिस्टन्स काय सांगू आपण? डिस्टन्स हे स्केलर क्वांटिटीचे एक्झाम्पल आहे की वेक्टर क्वांटिटीचे एक्झाम्पल आहे? स्केलर and vector. Distance is a scalar quantity. Distance is scalar quantity example है. Speed is also scalar quantity. Velocity is a vector quantity. Then time, अगर example से time is a scalar quantity and displacement is also vector quantity. तर आपण स्केलर क्वांटिटी कोणत्या आहेत आणि वेक्टर क्वांटिटी कोणत्या आहेत ते पाहिलेलं आहे. त्याच्यावर आपल्याला आणखी असे अनेक उदाहरण आपल्याला सांगता येतील जी स्केलर क्वांटिटीमध्ये येतात आणि वेक्टर क्वांटिटीमध्ये येतात. डिस्टन्स पाहिलं, स्पीड पाहिलं, टाइम पाहिलं, आपण मास पाहिलं, टेम्परेचर पाहिलेलं आहे, प्रेशर इज ऑल्सो स्केलर क्वांटिटी, पॉवर इज ऑल्सो स्केलर क्वांटिटी, करंट एम्पियर मध्ये मोजतो आपण, इज ऑल्सो स्केलर क्वांटिटी. वेक्टर मध्ये मग पाहिलं आहे velocity, displacement, force is also vector quantity, weight is also vector quantity. Mass and weight both are different. Mass is a scalar quantity and weight is a vector quantity. Okay. Next, speed. What is speed? मराठी मध्ये आपण त्याला चाल म्हणतो. स्पीड म्हणजे काय? स्पीड चाल म्हणजे काय? एकक कालावधीमध्ये वस्तूने कापलेले एकूण अंतर, एकक कालावधीमध्ये वस्तूने कापलेले एकूण अंतर म्हणजेच त्या वस्तूची चाल. स्पीड इज काय? स्पीड इज इक्वल टू टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड
total distance traveled upon total time. एकूण कालावधी किंवा एकक कालावधीत कापलेलं एकक अंतर ज्याला आपण स्पीड म्हणतो, चाल म्हणतो. अनेकदा आपण म्हणतो ना खूप स्पीडने गेला, त्याची गाडी खूप स्पीडने होती म्हणजे त्याची गाडी ज्या चालीने जात होती ती चाल, तिला एक स्पीडोमीटर लावलेला, आपल्या गाडीला एक स्पीडोमीटर लावलेला असतो आणि त्या स्पीडोमीटरवर आपल्याला काटा फिरताना दिसतो, 0 to 120 पर्यंत असतो. म्हणजे त्या काट्यामध्ये जे इंडिकेटर दिलेला असतो 40चा इंडिकेटर दाखवत असेल तर आपण म्हणतो की 40 किलोमीटर पर आवर, एका तासात 40 किलोमीटर या चालीने ती जात आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे त्याचं एका तासामध्ये किती अंतर कापेल हे समजवण्यासाठी आपल्या मोटारसायकलला किंवा आपल्या व्हेकलला स्पीडोमीटर असतात आणि त्या स्पीडोमीटरवरून आपण सांगतो की एका तासामध्ये किती अंतर कापेल. त्या काट्यावरून आपल्याला तो सांगतो की 40वर काटा असेल आणि कंटिन्यू आपण 40च्या स्पीडने जायपासून आपण म्हणतो की 40 किलोमीटर प्रति तास, 40 किलोमीटर अंतर आपण एका तासामध्ये कापू शकतो. ही त्याची जरी चाल म्हटलं आहे की the distance traveled in a particular direction by an object in a unit time is called its velocity. The distance traveled in a particular direction म्हणजे आला डायरेक्शन आला म्हणजे ही कोणती क्वांटिटी आहे, वेक्टर क्वांटिटी. म्हणजे एका विशिष्ट दिशेने एखादी वस्तू एकक कालावधीमध्ये एका विशिष्ट दिशेने त्याने कापलेले जे अंतर आहे त्या अंतरास वेग असे म्हणतात. चाल पहिला आता वेग, वेलॉसिटी मध्ये म्हटलं आहे विशिष्ट दिशा, पर्टिक्युलर डायरेक्शन, एका विशिष्ट दिशेने कापलेले अंतर, दॅट इज वेलॉसिटी. आपण स्पीड मध्ये असं डायरेक्शनचा उल्लेख केलेला नव्हता, वेलॉसिटी मध्ये आपण डायरेक्शन म्हणतो. म्हणजे एका विशिष्ट दिशेने त्यांनी एकक कालावधीमध्ये कापलेले अंतर. पर्टिक्युलर डायरेक्शन, आता पर्टिक्युलर डायरेक्शन मध्ये ज्यावेळेस आपण एखादं अंतर कापतो त्यावेळेस त्याला आपण डिस्प्लेसमेंट म्हणतो. काय होतं, डिस्प्लेसमेंट, विस्थापन म्हणतो. म्हणजे त्याचे झालेले एकक कालावधीमध्ये वस्तूचे झालेले विस्थापन, एकक कालावधीमध्ये वस्तूचे झालेले विस्थापन, द डिस्प्लेसमेंट दॅट अकर इन अ युनिट टाइम, द डिस्प्लेसमेंट दॅट अकर इन अ युनिट टाइम इज कॉल्ड वेलोसिटी. वेलोसिटी मध्ये काय होतं, वेलोसिटी इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. एकक कालावधीमध्ये त्याचे झालेले एकूण विस्थापन म्हणजेच वेलोसिटी म्हणजे त्याचा वेग. वेलोसिटी इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. आपल्या बॉक्स मध्ये दिलेला आहे ऑलवेज रिमेंबर, लक्षात ठेवा, नेहमी लक्षात ठेवायचं. काय, द युनिट ऑफ स्पीड अँड वेलॉसिटी आर द सेम. युनिट ऑफ स्पीड अँड वेलॉसिटी, स्पीडची युनिट आणि वेलॉसिटीचं युनिट, दोन्हीचं युनिट काय आहे, सेम आहे. स्पीडचं युनिट आहे युनिट ऑफ स्पीड मीटर पर सेकंड, मीटर पर सेकंड. तेच कोणाचं काय, वेलॉसिटीचं सुद्धा आहे. म्हणजे प्रति सेकंद, एका सेकंदात कापलेलं अंतर, एकक कापलेलं अंतर, मीटर पर सेकंड. तर युनिट ऑफ स्पीड अँड वेलॉसिटी इज मीटर पर सेकंड. इन एसआय युनिट अँड सीजीएस युनिट मध्ये सेंटीमीटर पर सेकंड.
त्याला CGS युनिट आणि त्याला SI युनिट किंवा त्याला MKS युनिट म्हणतात. CGS आणि MKS. MKS मीटर, किलोग्रॅम आणि सेकंद मापनाचा एकक. महत्तम माप ज्याला म्हणतो आणि लघुत्तम मापामध्ये मोजायचं असेल तर सेंटीमीटर, ग्रॅम आणि सेकंद. लांबी मोजायची आहे तर महत्तम मास त्याच्या मीटरमध्ये करावं लागेल. मास मोजायचं असेल तर आपण त्याला ग्रॅममध्ये मोजतो, किलोग्रॅममध्ये मोजायचं आणि टाइम मोजायचं असेल तर तो सेकंदमध्ये मोजतो. लघुत्तम माप हे नेहमी लहान आहे, म्हणजे सेंटीमीटरमध्ये मोजायचं आहे, ग्रॅममध्ये मोजायचं आणि सेकंद. स्पीड इज रिलेटेड टू डिस्टन्स while velocity is related to displacement. स्पीड हा डिस्टन्सला रिलेट करतो आणि वेलोसिटी डिस्प्लेसमेंटला रिलेटेड असते. डिस्प्लेसमेंट एवढं होईल एका कालावधीत झालेलं डिस्प्लेसमेंट म्हणजे वेलोसिटी आणि एका कालावधीमध्ये कापलेले अंतर डिस्टन्स म्हणजे स्पीड. If the motion is along a straight line, the value of speed and velocity are the same, otherwise they can be different. Velocity is the displacement that occur in a unit time. एकच वेळात होणाऱ्या विस्थापनालाच आपण वेग असे. In the first example on page number 1, पहिल्या पानावर त्यांनी पहिलं एक्झाम्पल दिलेलं आहे. On page number 1, शीतल, प्रशांत त्याचं एक्झाम्पल आहे ना. त्या एक्झाम्पलवरून आपल्याला स्पीड किंवा वेलोसिटीचं एक आपल्याला प्रॉब्लेम पाहायचा आहे. काय म्हटलं ते, a straight line distance between the house of the Sital and Sangeeta is 500 meter and between Sangeeta's house and school is 1200 meter. Also, the straight line distance between Sital's house and school is 1300 meter. Suppose Sital take 5 minutes to reach Sangeeta's house and then 24 minutes to reach school from there. आपण जो पहिला एक्झाम्पल पाहिलेला होता त्या पहिल्या एक्झाम्पलमध्ये सांगितलं आहे की शीतल आणि संगीता, शीतलचं घर आहे तर संगीताचं घर आहे आणि इथे शाळा आहे. शीतलच्या घरापासून संगीताच्या घराचं अंतर 500 मीटर आहे. संगीताच्या घरापासून शाळेचं अंतर किती आहे, 1200 मीटर आणि डायरेक्ट शीतलच्या घरापासून शाळेचं अंतर आहे 1300 मीटर. काय म्हटलं सेकंड, शीतलला संगीताच्या घरापर्यंत जायला किती मिनिटं लागतात, 5 मिनिटं लागतात. 5 मिनिट्स, 5 मिनिटं वेळ लागली. आणि इथून शाळेत जायला त्यांना किती मिनिटं वेळ लागलेला आहे, 24 मिनिटं वेळ लागलेला आहे. 24 मिनिट्स वेळ. तर आता आपल्याला काय करायचं आहे मग, स्पीड ऑफ शीतल काढायचं आहे फ्रॉम पाथ ए अँड स्पीड ऑफ शीतल फ्रॉम पाथ बी. ठीक आहे, पाथ ए ने जर ते गेले, हा ए पाथ आहे आणि हा बी पाथ आहे. ए पाथने जर ती जात असेल तर तिची स्पीड काय होईल आणि बी पाथने जात असेल तर त्याची स्पीड काय होईल. ठीक आहे, शीतल समजा ए पाथने जात आहे, ए पाथने शीतल जात आहे, तिची आपल्याला स्पीड काढायची आहे. स्पीडचा फॉर्म्युला आपण सांगितलेला आहे डिस्टन्स अपॉन टाइम. डिस्टन्स अपॉन टाइम. डिस्टन्स ए पाथचं 500 मीटर अधिक 1200 मीटर. टाइम 5 मिनिट अधिक 12 मिनिट. 17 मीटर प्लस 24 मिनिट आहे. 24 आणि 5 29 मिनिट है ना. किंवा
दोन वेगवेगळ्या पद्धतीने जर काढायचं असेल तर इथं 5 मिनिटाचं काढा आणि इथून मग 24 मिनिटाचं काढा. 5A 5B किंवा एकत्र काढा. पुस्तकात आपल्याला काढून दिलं आहे 5A to B and B to C या प्रकारे. 5A 5 मीटर आणि 5 मिनिट. म्हणजे शीतलच्या घरापासून संगीताच्या घरापर्यंत तिची जी स्पीड आहे ती स्पीड तिथं काय 100 मीटर प्रति मिनिट. म्हणजे 100 मीटर प्रति मिनिट या स्पीडने ते जात आहे. मग शीतलच्या घरापासून शाळेपर्यंतचं अंतर, शीतलच्या घरापासून डिस्टन्स आहे 1200 मीटर आणि वेळ लागलेला आहे 24 मिनिट. काय होईल जर आपण कॅल्क्युलेशन केलं, कॅल्क्युलेशन आहे 50 मीटर पर मिनिट. 50 मीटर प्रति मिनिट या स्पीडने ते जात आहे. आता याचं एव्हरेज स्पीड जर काढायचं असेल तर दोन्हीचे आपल्याला एडिशन करावी लागेल किंवा टोटल करावे लागेल. 500 अधिक 1200 1700. एव्हरेज स्पीड 1700 भागिले 5 मिनिट आणि 24 मिनिट किती दिले 29 मिनिट. याची एव्हरेज स्पीड काय होईल मग? एव्हरेज स्पीड एवरेज स्पीड 58.6 मीटर पर मिनिट या स्पीडने ती जाईल. ओके, म्हणजे स्पीड काढताना आपण पाहिलं स्पीड शीतलच्या जी शीतल आहे ती संगीताच्या घरापर्यंत जाताना हळूहळू चालली आहे. त्याला 100 मीटर की 1 मीटर काढत आहे. तो दोघी ज्यावेळेस एकत्र आल्या आणि शाळेकडे जायला लागल्या त्याला 50 मीटरमध्ये 50 मीटर एवढं अंतर ते कापायला लागलं. म्हणजे कमी अंतर कापायला लागलं. म्हणजे त्याच्यापेक्षा पुन्हा त्याची स्पीड कमी झाली. पुन्हा एकटी होती तर जोराने चालत गेली, दोघं झाल्यानंतर पुन्हा त्याची स्पीड कमी झाली आहे. आणि एवढेच स्पीड काढली आपण त्याची 58.6 मीटर प्रति मिनिट या स्पीडने ती जाताना आपल्याला पाहायला मिळते. समजा आता याची आपल्याला डिस्प्लेसमेंट काढायचं असेल तर डिस्प्लेसमेंट किती होईल? वेलॉसिटी शीतलची वेलॉसिटी काय होईल? शीतलची वेलॉसिटी काय होईल? शीतलची वेलॉसिटी मध्ये शॉर्टेस्ट पाथ डिस्प्लेसमेंट अपॉन v is equal to displacement upon time. Displacement is 1300 meter upon time. Time is 29 minutes. 29 minutes. Therefore, 44.83 meter per minute. शॉर्टेस्ट पाथ ज्यावेळेस ती जात आहे त्यावेळेस तिची वेलॉसिटी तिची वेग आहे तो वेग आहे 44.83 मीटर प्रति मिनिट या वेगाने ती आपल्याला जाताना दिसत आहे. चाल व दिशा इफेक्ट ऑफ स्पीड एंड वेलॉसिटी इफेक्ट ऑफ स्पीड एंड डायरेक्शन ऑन वेलॉसिटी. वेलॉसिटीवर चाल आणि दिशा यांचा होणारा परिणाम. चाल आणि दिशेचा वेगावर होणारा परिणाम काय होईल दिला आहे. सचिन इज ट्रॅव्हलिंग ऑन अ मोटर बाईक. एक्सप्लेन व्हॉट विल हॅपन इन द फॉलोइंग इव्हेंट ड्युरिंग सचिन राइड्स. सचिन मोटर बाईक ड्राईव्ह करत आहे. आपल्याला खाली 3 पॉईंट्स दिलेले आहेत. त्या इव्हेंट्सवर काय होईल ते आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे त्याची जी वेलॉसिटी आहे ती वेलॉसिटी कशी चेंज होईल. जर स्पीडमध्ये काही आपण फरक केला असेल किंवा त्याच्या डायरेक्शनमध्ये बदल झाला असेल तर वेलॉसिटीमध्ये काही बदल होईल का, वेलॉसिटी बदलताना दिसेल का ते आपल्याला पाहायचं आहे.
पहिला आहे व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन वेलोसिटी ऑफ द मोटरसायकल इफ इट्स स्पीड इनक्रीज और डिक्रीज बट इट्स डायरेक्शन रिमेन अनचेंज. म्हणजे सचिन मोटरसायकलने प्रवास करत असताना मोटरसायकलच्या प्रवासाची दिशा न बदलता मोटरसायकलची चाल वाढवल्यास अथवा कमी केल्यास वेगावर कोणता परिणाम होईल. दिशा तीच आहे, एका दिशेने जात आहे, फक्त तो आपली चाल बदलत आहे. काय एकाच दिशेने जात आहे, चाल कमी जास्त करत आहे, कधी 30च्या स्पीडने जात आहे, कधी 40च्या स्पीडने जात आहे. वेलोसिटी जी आहे ही सुद्धा कशी होईल, चेंज होत जाईल. त्याच्या वेलोसिटीमध्ये सुद्धा बदल होत जाईल. चाल जर त्याची कमी झाली असेल तर वेलोसिटी सुद्धा कमी होईल. चाल वाढेल तर वेलोसिटीमध्ये सुद्धा म्हणजे चेंजिंग द स्पीड while keeping the distance same, the velocity is also changed. Second case है, in case of turning on the road, will the velocity and speed be same? म्हणजे रस्त्यामध्ये एखादी वळण आल्यास चाल व वेग सारखेच असेल का? टर्निंग आली असेल तर आपण चाल आणि वेग सारखंच ठेवू, चाल सारखी राहील नाही. टर्निंग आली तर आपल्याला काय दिसायला लागेल, चेंजिंग द डायरेक्शन. ज्यावेळेस डायरेक्शन चेंज होईल त्यावेळेस स्पीड ही सुद्धा डिक्रीज होईल, कमी केली जाईल. इफ ऑन अ टर्निंग सचिन चेंजिंग इट डायरेक्शन एज वेल एज स्पीड ऑफ द मोटरसायकल, व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन इट्स वेलोसिटी. वळणाच्या रस्त्यावर मोटरसायकल चालत असताना सचिन मोटरसायकलची चाल व दिशा दोन्ही बदलल्यास त्याच्या वेगावर काय बदल. त्याच्या चालही बदलत आहे आणि त्यांनी दिशाही त्याची बदललेली आहे, डायरेक्शनही बदलत आहे आणि चालही बदलत आहे. काय करणार म्हणजे चाल आणि दिशा दोन्ही बदलल्या तर त्याचा वेलोसिटीवर सुद्धा परिणाम होईल. वेलोसिटी सुद्धा वाढताना दिसेल किंवा इनक्रीज किंवा डिक्रीज होताना दिसेल. ओके. See you next period. Next part, uniform and non-uniform